मित्रांनो, आपण आपल्या कोर्समध्ये ॲफिलिएट मार्केटिंग हा मॉड्यूल देखील कव्हर करतो आहे. तर ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे काय? काय असतं मित्रांनो, ॲफिलिएट मार्केटिंगमध्ये इंटरनेटवर किंवा डिजिटल मीडियमवर किंवा तुम्ही म्हणू शकता ऑनलाईन दुसऱ्यांचे जे प्रोडक्ट्स आहेत ते सेल तुम्ही करून त्याच्यामार्फत कमिशनद्वारे तुम्ही या ठिकाणी अर्निंग करू शकता मित्रांनो. ते म्हणतात फॉर एक्झाम्पल, आता फ्लिपकार्टची काय आहे वेबसाईट आहे, मिंत्राची ई कॉमर्स वेबसाईट आहे, ॲमेझॉनची ई कॉमर्स वेबसाईट आहे. तर तिथे जे काही प्रोडक्ट्स आहेत मित्रांनो, ते कोण सेल करत आहे, त्याचा मेन बिझनेस ओनर कोण आहे, तो ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्ट. तर तुम्ही हे ॲमेझॉन फ्लिपकार्टचे जे काही प्रोडक्ट्स आहेत ते तुम्ही देखील सेल करू शकता. याची तुम्हाला माहिती आहे का? ते प्रोडक्ट तुम्ही देखील सेल करून त्याच्यातून कमिशनद्वारे तुम्ही काय करू शकता मित्रांनो, अर्निंग करू शकता. याला म्हणतात ॲफिलिएट मार्केटिंग. नेमकं ॲफिलिएट मार्केटिंग काय आहे, कोणकोणते वेबसाईट्स ॲफिलिएट मार्केटिंग प्रोव्हाइड करतात, जेणेकरून आपण त्यांचे प्रोडक्ट सेल करून आपल्याला घर बसल्या इन्कम सुरू झालं पाहिजे, अर्निंग सुरू झालं पाहिजे मित्रांनो. ठीक आहे. तर असे कंपन्या कसे सर्च करायचे, कोण कोण ॲफिलिएट मार्केटिंग आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड करत आहे, कोण कोण त्यांचे प्रोडक्ट विकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कमिशन देत आहे मित्रांनो. तर हे सर्च कसं करायचं, कोणकोणते टूल्स आपल्याला या ठिकाणी यूज करायचे आहेत, ॲफिलिएट मार्केटिंग नेमकं कशा प्रकारे वर्क होतं, त्याची सायकल काय आहे. ठीक आहे. तर हे कम्प्लिटली आपण थेरॉटिकल असेल, प्रॅक्टिकल असेल, सगळ्या गोष्टी या ठिकाणी कव्हर करणारच. एखाद्या कंपनीसोबत आपण त्याच्यावर अकाउंट काढून त्यांचा ॲफिलिएट प्रोग्राम आपण या ठिकाणी कसा जॉईन केला पाहिजे, त्यांच्या प्रोडक्टची लिंक्स कशी जनरेट केली पाहिजे आणि ते प्रोडक्ट्स आपण सेल कसे केले पाहिजे, त्याचं मार्केटिंग, त्याचं प्रमोशन कसं केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण काय करणार आहोत मित्रांनो, प्रॅक्टिकली या ठिकाणी सगळ्या गोष्टी तुम्हाला करून मी या ठिकाणी दाखवणार आहे, जेणेकरून तुम्ही तुमचं ॲफिलिएट मार्केटिंगद्वारे अर्निंग करू शकता मित्रांनो.